सांगलीच्या भडंगची सिक्रेट रेसिपी आज आपण बघणार आहोत स्वाद मराठीमध्ये. तर भडंग बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला भरपूर लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. लसणाच्या पाकळ्या न सोलताच आपल्याला त्या हलक्याशा ठेचून घ्यायच्यात अशा पद्धतीने. आता भडंगसाठी लागणारे स्पेशल मुरमुरे मिळतात. तर हे भडंगसाठी लागणारे स्पेशल मुरमुरे इथे मी 1/2 किलो घेतलेत. याशिवाय साहित्यामध्ये आपल्याला भरपूर शेंगदाणे लागणार आहेत, कढीपत्ता, इथे मी पिठी साखर घेतली आणि हे डाळ आहे. आता भरपूर तेलावर आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये सगळ्यात आधी हा जाडसर ठेचलेला लसूण, इथे जिरं मोहरी घालायची गरज नसते आणि त्यामध्ये भरपूर शेंगदाणे आणि शेंगदाणे मात्र अगदी खमंग तळून घ्यायचेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर यामध्ये आपण डाळ आणि कढीपत्ता घालून घेऊया. आता विकतच्या भडंगची ती स्पेशल टेस्ट मिळवण्यासाठी भडंगमध्ये एक स्पेशल मसाला टाकला जातो. तर यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला 1 चमचाभर रोजच्या वापरातलं लाल तिखट, थोडीशी दालचिनी आणि 2 लवंगा वाटून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आता कलरसाठी आपल्याला 1 चमचाभर काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचे. अगदी चिमूटभर हळद, कारण भडंगचा रंग लाल असतो. आणि 2 चमचे इथे आपल्याला मेथकूट घालायचे. मेथकूट जर तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्ही डाळव्याचं पीठ करून मेथकुटाच्या ऐवजी वापरू शकता. 2 चमचे मेथकूट घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे. त्याचप्रमाणे चमचाभर धनेपूड आणि चमचाभर जिऱ्याची पूड. साखर तुम्ही याच मसाल्यात घालू शकता, पण तेलामध्ये साखरेच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे हा मसाला तयार झाला की आपल्याला तेलावर हा मसाला थोडासा परतून घ्यायचा आणि तयार झालेली फोडणी आपल्याला भडंगच्या मुरमुऱ्यावर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि फोडणी मिक्स झाल्यानंतर चवीप्रमाणे यामध्ये आपल्याला अजून मीठ लागणार असेल तर ॲड करायचे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी 1 ते 2 चमचे पिठी साखर या भडंगला आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि तयार होईल अगदी परफेक्ट सांगली साईड, अगदी त्याच चवीचा, विकतच्या चवीचा भडंग, अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने या भडंगची सिक्रेट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. धन्यवाद.